नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने मँगो लस्सी कशी बनवायची हे पाहूया। ही पहा, खूप छान तयार झालं आहे, अगदी झटपट। चला मग त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहून घेऊया। हे पहा, मँगो लस्सी बनवण्यासाठी 1 वाटी आपण आंब्याचा गर काढून घेतलेला आहे। इथे आपण 1 वाटी दही घेतलेला आहे। आता आपण इथे 1 वाटी दही आणि 1 वाटी आंब्याचा गर घेतला आहे। त्यासाठी आपण इथे अर्धी वाटी साखर घेतलेली आहे। रेसिपी एकदम सोपी आहे आणि चवीला खूप छान लागते आणि अगदी झटपट तयार होते। चला मग आता सुरुवात करूया। इथे आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। त्यामध्ये आपण साखर घालून घेऊया अर्धी वाटी आणि ह्याला बारीक वाटून घेऊया। हे पहा, छान आपण मिक्सरला साखर एकदम बारीक वाटून घेतलेली आहे। आता हे एका वाटीत काढून घेऊया। हे पहा, बारीक करून घेतलेली साखर आपण वाटीत काढून घेतलेली आहे। आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो आंब्याचा गर घेतलाय तो घालून घेऊया। ह्यामध्ये दही घालूया 1 वाटी आणि छान याला फिरवून घेऊया। हे पहा, आंब्याचा गर आणि आपण दही मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे। आता हे एका भांड्यात काढून घेऊया। एकदम सोपी रेसिपी आहे आणि घरच्या घरी मँगो लस्सी छान तयार होते। या पद्धतीने तुम्ही बनवून पहा। हे पहा, छान आपण एका टोपामध्ये काढून घेतलेलं आहे। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। आणि रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा। आता आपण ह्यामध्ये जी पिठी साखर आपण तयार करून घेतले ती घालून घेऊया आणि छान याला एकजीव करून घेऊया। दोन 3 मिनिटं आपल्याला छान एकजीव करायचं आहे। ह्यामध्ये छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। हे पहा, छान मिक्स झालेलं आहे। इथे आपली झटपट मँगो लस्सी घरच्या घरी तयार झालेली आहे। या पद्धतीने तुम्ही मँगो लस्सी बनवून पहा, खूप छान होते चवीला। यामध्ये आपण सुका मेवा घालूया। इथे आपण काजूचे तुकडे घेतले ते घालून घेऊया। बदामाचे तुकडे घेतले ते घालूया। अगदी सोप्या पद्धतीने आपली घरच्या घरी मँगो लस्सी तयार झाले। या पद्धतीने तुम्ही मँगो लस्सी बनवून पहा। आजची आपली रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटू एका छानसे रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।